माझे नाव दिनेश लोढे कोराडी. महेश भोयर सरांकडे माझी नाकाची आणि सर्दी आणि नाकातून पाणी गळणे यांची ट्रीटमेंट चालू होती. सर्दीवर 80% आणि नाकातून पाणी गळण्यावर 80% एवढा आराम मिळालेला आहे आणि हाडाच्या याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. आणि किती दिवसात तर तुम्हाला हे शिंका हे आणि सर्दी, नाकातून पाणी गळणे हे कमी वाटलं? ही 1 महिन्याच्या आतमध्ये रिझल्ट आला आहे.